नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। गवस कुटुंबियांची मंत्री नितेश राणेंनी घेतली भेट। वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना अशोक सावंतांनी घेतलं फैलावर। आणि कोकीसरे ग्रामस्थांचं उपोषण सुरूच। आता पाहूया सविस्तर बातम्या। यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलमध्ये 2री आणि 5वीच्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला। राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार हे विद्यार्थी आता पुढील शैक्षणिक टप्प्यांमध्ये प्रवेश करतील। शाळेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, सचिव संजीव देसाई आणि प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा फाटक यांची या समारंभाला विशेष उपस्थिती होती। कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली। सहाय्यक शिक्षिका महिमा चारी यांनी प्रास्ताविक करताना हा दीक्षांत समारंभ केवळ शैक्षणिक यशाचा उत्सव नाही, तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं प्रतीक आहे असं सांगितलं। नवीन शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थी पुढील टप्प्यात अजून चांगली कामगिरी करतील आणि समाजासाठी सकारात्मक योगदान देतील असा विश्वासही व्यक्त केला। मुख्याध्यापिका प्रियंका देसाई म्हणाल्या की नवीन शैक्षणिक धोरण लवचिक असून कौशल्य विकासावर जास्त भर देतं। याचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याची वृत्ती विकसित करणं आहे। भोसले इंटरनॅशनल स्कूलचा प्रत्येक विद्यार्थी कुठलंही आव्हान सक्षमपणे पेलू शकतो। यावेळी दीक्षांत पोशाखात आलेले विद्यार्थी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते। प्रत्येक विद्यार्थ्याला पालकांच्या उपस्थितीत प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं। यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं। पालकांनीही चांगले शैक्षणिक वातावरण प्रदान केल्याबद्दल शाळेचे आभार मानले। सूत्रसंचालन क्रेसेडा फर्नांडिस, सोनाली शेट्टी, प्रीती डोंगरे तर आभार प्रदर्शन महिमा चारी यांनी केलं। हत्तीच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या लक्ष्मण गवस कुटुंबियांची पालकमंत्री नितेश राणेंनी भेट घेतली। यापुढे वन्य प्राण्यांमुळे कोणाचाही जीव जाणार नाही याची काळजी घेऊ, तसेच गवस यांच्या मुलाला सरकारी नोकरी देण्यासाठी प्रस्ताव दिल्याची माहितीही त्यांनी दिली। पाहुयात भेट घेतल्यानंतर काय म्हणालेत मंत्री नितेश राणे। जी काही दुःखद घटना काही दिवसा अगोदर घडली, त्यानुसार मी पालकमंत्री म्हणून आमचे कलेक्टर असतील, आमचे ॲडिशनल SP आणि आमचे प्रशासन आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आम्ही आता त्या कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी आणि त्यांना धीर देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे। हाही विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की हत्तीचा जो काही पकडण्याची मोहीम जे राज्य सरकार आणि आमचं वन खात्याच्या माध्यमातून राबवण्याची जी काही तयारी आहे, त्या दिवशी जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर मी स्वतः संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो, वनमंत्र्यांशी पण बोललो आणि मग त्यानंतर ती परवानगी आपल्याला त्या एका हत्ती पकडण्याची लगेच काही तासामध्ये मिळाली। पण शेवटी हा विषय एका हत्तीचा नाही आहे, पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो वनप्राण्यांचा जो काय त्रास, उपद्रव वाढत चाललेला आहे, त्या बाबतीमध्ये सरकार म्हणून भूमिका घेणं हे आज अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे। आणि म्हणून त्याच दृष्टिकोनातून आता उद्याच ज्या मंत्रिमंडळाची बैठक लागलेली आहे आणि म्हणून पुढचा टप्पा किंवा ही कारवाई कशी होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही आमची पावलं उचलणार आहोत। त्याचबरोबर आता त्यांच्या मुलाला शासकीय नोकरीच्या दृष्टिकोनातून प्रस्तावही आमच्या कलेक्टर कार्यालयातून संबंधित खात्याकडे पाठवला जाणार आहे। तिथेही त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी असेल।
जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने परत पायावर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार म्हणून जे करण्याची गरज आहे ते सगळ्याच गोष्टी आम्ही करणार आहोत. त्वरित तेव्हा 10 लाख रुपये आमच्या प्रशासनाकडून त्यांना दिलेले होते मदत म्हणून. उर्वरित 15 लाख जे प्रलंबित आहेत त्याचाही प्रस्ताव आता राज्य सरकारकडे आहेत. आज 14 एप्रिल असल्यामुळे सगळे शासकीय कार्यालय बंद आहेत. उद्या मंत्रालय स्तरावर असलेला तो प्रस्ताव त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर त्यांना ती मदत उपलब्ध केली जाईल हा विश्वास या निमित्ताने मी देतो. तुम्हाला सांगतो, एका हत्तीचा आदेश त्या दिवशी मिळाला असला तरी आमच्या लोकांचा संवाद हा सगळ्याच वनप्राण्यांच्या उपद्रव थांबवण्याच्या दृष्टिकोनातून होता आणि त्या बाबतीची पाठपुरावाही सुरू आहे. एका हत्तीच्या परवानगीला नजरेसमोर ठेवून तीच प्रक्रिया बाकी अन्य वनप्राण्यांच्या बाबतीमध्ये पण राबवली जाईल हाही विश्वास मी माझ्या दोडामार्ग वासियांना पण देतो, सिंधुदुर्ग वासियांना पण देतो. कोणाचाही जीव येणाऱ्या कालावधीमध्ये अशा पद्धतीने वनप्राण्यांच्या मुळे जाणार नाही ह्याची काळजी राज्य सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने घेणार आहोत. जेव्हा जेव्हा हत्ती असेल किंवा अन्य प्राण्यांचा जो उपद्रव झालेला आहे तेव्हा राज्य सरकार म्हणून संबंधित खाते म्हणून आम्ही पंचनामे करतो आणि लगेच त्या बाबतीची मदत उपलब्ध करून देतो. याही बाबतीमध्ये नुकसान झालेलं आहे, आमच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केलेला आहे, आता तो प्रक्रियेचा भाग आहे. पण मूळ विषय माझा असा आहे की उद्या नुकसानच होता कामा नये, प्राण्यांचे उपद्रव आपल्याला थांबवायला पाहिजे. त्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे, जेणेकरून दोडामार्गमध्ये किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेला हा जो काही त्रास आहे वनप्राण्यांचा जो वाढत चाललेला आहे, ते आक्रमकता वाढत चाललेली आहे, म्हणून तो कसा थांबवता येईल. मूळ प्रश्न अगर आपण सोडवला तर अन्य गोष्टीकडे आपल्याला जायची गरजच भासणार नाही. म्हणून त्या दिशेने माझं काम सुरू आहे. त्यांनी या प्रश्नाकडे अतिशय गांभीर्याने पाहत आहे आणि वनतारा प्रकल्पाअंतर्गत अनेक जे इथले वन्य प्राणी हत्तीच नाही तर गवे आणि माकड या गोष्टींकडे पण आपण प्रभावीपणे पाहतो आणि काही पिकांचं याच्यामध्ये नुकसानीमध्ये समावेश नाही. तर कॅबिनेटमध्ये जर तो विषय झाला तर त्याचा पण समावेश होऊन शेतकऱ्यांना दिला असेल. तुमच्या प्रश्न पहिला भाग असा आहे की अन्य सामाजिक संस्थेची मदत घेऊन हा प्रश्न सोडवता येईल का. मग संबंधित वन खाता असेल, आमच्या कर्नाटकच्या फॉरेस्ट लोकांशी पण आमची सुरू आहे. जे पर्याय आमच्या नजरेसमोर आहे, शेवटी लोकांचा जीव जातोय, लोकांचा जीव वाचवणं ही प्राथमिकता आमच्या नजरेसमोर आहे. म्हणून ज्यांची मदत आम्ही घेऊ शकतो जगाच्या पातळीवर कोणी असेल जो मला माझ्या सिंधुदुर्गातल्या या वन प्राण्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करेल, मी त्याच्याकडे जाणार, मी त्याची मदत घेणार, जेणेकरून आमच्या इकडचा कोणाचंही आयुष्य कोणाला गमवता कामा नये. आज विचार करा, ह्यांच्या कुटुंबावर केवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ते भविष्यामध्ये मला व्हायला द्यायचं नाहीये. म्हणून ज्यांच्याकडे पण मी जाऊ शकतो, जगाच्या पातळीवर टोकावर कोणी बसला असेल मी त्याच्याकडे जाणार, मदत घेणार आणि जेणेकरून आपल्या इथे प्रश्न सोडवला जाईल. तुम्ही जे काही ज्यांची नोंदणी किंवा त्यांना ह्याच्यामध्ये नुकसान भरपाईमध्ये त्यांना आलं पाहिजे अशी तर जी काही मागणी शेतकऱ्यांची पण आहे, त्या बाबतीमध्ये सरकार पातळीवर मी पाठपुरावा करून त्याही गोष्टीची मदत आमच्या ह्या इकडच्या शेतकऱ्यांना मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करू. इथले जे शेतकरी जे काही मदत भेटते ती आता ह्यांना परत उभं ठेवण्याच्या दृष्टिकोनातून कमी आहे असं माझंही मत आहे. त्या बाबतीमध्ये मी संबंधित मंत्र्यांचे पहिला प्रस्ताव जाईल, पंचनामे माहिती येतील आणि मग वाढवून कसं घ्यायचं त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आमदार दीपक केसरकर जी पण आहेत, महायुतीचं सरकार म्हणून जे आमचे प्रतिनिधी आहेत, सगळे आम्ही एकत्र मिळून इकडच्या शेतकऱ्यांना दिलासा कसं देता येईल त्या दृष्टिकोनातून पावलं उचलणार आहोत. रखरखता उन्हानं सारेच हैराण झाले. या उन्हापासून वाचण्यासाठी जो तो हर एक प्रयत्न करतोय. आता बिचारे मुके प्राणीही या उन्हानं हैराण झाले. असाच दोडामार्गच्या घोटकेवाडीतील हत्तीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. उन्हापासून आराम मिळावा म्हणून या हत्तीनं काय जुगाड केलाय तुम्हीच पहा.
कुडाळ येथील नोबल कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस गेली 22 वर्ष संगणक विक्री आणि सेवा क्षेत्रात कार्यरत आहे. आता सेवेला एका नव्या रूपात आणि अत्याधुनिक सुसज्जतेसह नवीन दालन सई तेली प्रणय तेली यांच्या संकल्पनेतून साकारलाय. भगीरथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रसाद देवधर यांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ झाला. पाहूया. अश्वत्थ मारुती भक्त मंडळ तर्फे बाळा सावंत दशावतार नाट्य मंडळाचा प्रयोगाचं आयोजन रविवारी करण्यात आलं होतं. याचा शुभारंभ शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंडळातर्फे उपस्थितांचे सत्कार करण्यात आले. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, दशावतार कलावंत भाई शिर्के, अशोक पेडणेकर यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी श्री परब, डॉक्टर येवळे यांनी मनोगत व्यक्त केले. आभार देव्या सूर्याजी यांनी मानले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, दशावतार कंपनीचे मालक भाई शिर्के, सत्यवान बांदेकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, अशोक पेडणेकर, मांगेरीश रांगणेकर, सामाजिक कार्यकर्ते बबलू मिशाळ, किशोर चिटणीस, अनिकेत पाटणकर, मेहर पडते, अर्जित मोकळे, गौतम माठेकर, पांडुरंग वर्दम, देवेश पडते, विशाल चव्हाण आदी माठेवाडा जुना बाजार येथील नागरिक उपस्थित होते. मी ज्यावेळी सर्वोदयचा प्रश्न काढला त्यावेळी मला सर्वोदयचा प्रश्न तुम्ही विचारू नका, आम्ही सर्वोदय नगरचं बघतो की पाळणेकोंड धरणामध्ये पुरेसा पाणीसाठा आहे. जर पुरेसा पाणीसाठा आहे तर सर्वोदय नगरमध्ये पाण्याचा पुरवठा का होत नाहीये? आज पाणी मिळणं हा प्रत्येकाचा हक्काचा विषय आहे आणि आम्ही हक्कासाठी उभे आहोत. टँकर बिंकर आम्हाला काही नको, आम्हाला आमचा नेहमीचा पाणी पुरवठा फोर्सने होऊ दे आणि 2 वेळेला यायचं ते 2 वेळेला येऊ दे. 12 कुटुंबासाठी ही लाईन मेन रोडपासून येतात आणि स्वतः खर्चाने घातलेले आहेत, पण त्याच्यानंतर कोणाला देता येणार नाही सांगितलं. चीफ ऑफिसर हे शहराचे सेवक आहेत, ते ऑफिसर नाही आहेत, त्यांनी ड्युटी करायला पाहिजे. हा संदेश तिथे द्यायला पाहिजे. भरमसाठ हे घरपट्टी घेऊन तुम्ही पाणीचे जो मेन विषय हे व्यवस्थित देत नसेल तर कसं होणार? दीड महिन्यांपासून सर्वोदय नगरमध्ये तीव्र पाणी टंचाई, प्यायच्या पाण्याचेही हाल. लक्ष वेधूनही नगर परिषद प्रशासनाचं दुर्लक्ष. मी आहे आता सर्वोदय नगरमध्ये, जो सावंतवाडी शहराचाच भाग आहे. मात्र इथं गेल्या कितीतरी दिवसांपासून पाणी टंचाईला या भागाला सामोरं जावं लागतंय. नगर परिषदेकडे सुद्धा याबाबतची विचारणा झाली, त्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला, मात्र अद्यापही
म्हणावी तशी अंमलबजावणी झालेली पाहायला मिळत नाही आहेत. पाणी नसल्यामुळे विशेष करून इथल्या महिला वर्गाचे मोठे त्रास होत आहेत. या सगळ्याबाबत इथल्या रहिवाशांशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या समस्यांबाबत जाणून घेणार आहोत. आता केवळ एप्रिल आहे, अख्खा मे महिना बाकी आहे आणि अशातच पाणी टंचाईला सामोरं जात असल्यामुळे सध्या सर्वोदय नगरच्या घशाला कोरड पडली आहे. गेल्या 1.5 महिन्यांपासून सर्वोदय नगरला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. कधी कमी दाबानं येणारं पाणी, कधी गढूळ येणारं पाणी, यामुळे पुरते येथील रहिवाशांचे हाल झाले. पाळणेकोंड धरणात पुरेसा पाणीसाठा असताना पाणी पुरवठा अनियमित का होतो असा सवाल हे नागरिक विचारतायत. पाणी मुद्द्यावरून सर्वोदय नगरवासीय चांगलेच आक्रमक झाले. 3 वर्ष सर्वोदय नगर सावंतवाडी या आमच्या सगळ्या रहिवाशांकडे पाण्याची फार मोठी टंचाई होत आहे आणि सगळे रहिवासी हैराण झालेले आहेत. हल्लीच आम्ही जवळजवळ 3 ते 4 वेळा माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे मॅडमांकडे भेटायला गेलो. सगळे रहिवासी गेलो आणि शांततापूर्वक त्यांना विनंती केली की आमच्याकडे पाणी ही मूलभूत गरज आहे आणि जर एका घरात मुलं, आजी आजोबा, नवरा बायकोशी 6 माणसं जर राहत असतील तर मला असं वाटतं की सकाळी 1000 लिटर आणि संध्याकाळी 1000 लिटर पाणी त्यांना मिळणं आवश्यक आहे. आणि आता एप्रिल मे महिना अगदी उकाडायचं हे आहे, टेम्परेचर वाढलेलं आहे आणि अशा अवस्थेत जर पाण्याची अशी अवस्था असेल, टंचाई असेल तर लोक जाणार कुठे. आणि म्हणून आम्ही विनंती त्यांना केलेली होती. कधीतरी क्वचित त्यांनी टँकर पाठवलेला आहे, पण मला वाटतं 2 ते 3 वेळा पाठवलेला आहे आणि त्या टँकरने पिण्याच्या पाण्याची गरज भासू शकत नाही आणि त्यामुळे सगळे आम्ही सर्वोदय नगरमधील रहिवासी खूप हैराण झालेलो आहोत. कालच आम्ही संपूर्ण सर्वोदय नगर रहिवासीमध्ये नगरपालिकेचे सुद्धा कर्मचारी होते आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ घेतला. अतिशय कमी पाणी येत होतं आणि ते सुद्धा साधारणपणे जेमतेम अर्धा तास येतं. त्यामुळे काही घरामध्ये दिवसाला 200 लिटर पाणी पुरतं. अशा घरात जर 6 माणसं असतील तर 200 लिटर पाण्यामध्ये ते दिवसभराचं कामकाज कसं करतील. तर ही फार मोठी समस्या आहे. आम्ही चौकशी केली असता असं आम्हाला आढळलं की पाळणेकोंड धरणामध्ये पुरेसा पाणीसाठा आहे. जर पुरेसा पाणीसाठा आहे तर सर्वोदय नगरमध्येच पाण्याचा पुरवठा का होत नाही आहे हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि ही सिनियर मंडळी आहेत, 70-75 वर्षाची मंडळी आहेत, तर ह्यांनी टँकरने पाणी ते वर चढवणं, काही टाक्यात पण वर चढत नाही. मग कशा अवस्थेत कसं पद्धतीने पाण्याशिवाय राहायचं आहे, तर हा मोठा प्रश्न आहे आमच्यासमोर. आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि पाईपलाईन जी आहे ती स्वच्छ करणं किंवा अजून पाईपलाईन वाढवणं, पाण्याचा प्रवाह वाढवणं, तर या गोष्टींकडे त्यांनी लक्ष द्यावं ही आमची सगळ्या सर्वोदय नगर रहिवाशांची नम्रपणे विनंती आहे. नगर परिषदेकडून आतापर्यंत केवळ 2 ते 3 वेळा टँकर पाणी पुरवठा झालाय. मात्र हे पाणी पिण्यायोग्य नाही. मग आम्ही करायचं काय? पाणी मिळणं हा आमचा हक्क आहे, तो मिळायलाच हवा, अशा संतप्त प्रतिक्रिया आहेत. गरमीच्या ह्या दिवसामध्ये सर्वोदय नगर पाण्याच्या प्रश्नाने होरपळलं जात आहे. आज या ठिकाणी जवळजवळ 100पेक्षा जास्त घरं आहेत. सुरुवातीला 10 ते 12 घरामध्ये सर्वोदय नगर जेव्हा वसलं तेव्हा त्या 12 घरांनी जी पाईपलाईन घातली ती पाईपलाईन मोठी होणं आणि बदलणं अतिशय गरजेची मागणी आहे आमची सर्वांची. कारण काय झालं की पाण्याचा प्रेशर कमी येतो आहे. प्रत्येक घरामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पाणी येतं. आलेलं पाणी गढूळ असतं, मातीचा थर असतो पाण्यामध्ये. टँकर मार्फत जे पाणी आम्ही मागवतो ते पाणी नगरपालिका सांगते किंवा जी लोक घेऊन येतात ते सांगते हे पिण्यासाठी तुम्ही वापरू नका. मग अशा परिस्थितीत पुरवठा जो पाण्याचा केला जातो त्या पाण्याचा आम्ही पिण्यासाठी वापर नाही करत, तर पिण्यासाठी आम्ही पाणी कुठून आणावं हा मोठा प्रश्न आमच्याकडे आहे. अपुरं पाणी हा अतिशय मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत आम्ही सर्वांनी, सर्वोदय नगरमधील सर्वांनी कशा पद्धतीने राहावं हा प्रश्न मी नगरपालिकेला विचारते, ह्या माध्यमातून नगरपालिकेला विचारते की आम्ही ह्या अशा कठीण परिस्थितीत आणि ह्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने राहावं. आज पाणी मिळणं हा प्रत्येकाचा हक्काचा विषय आहे आणि आम्ही हक्कासाठी उभे आहोत. आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. पाणी सर्वोदय नगरवासियाच्या प्रत्येक घरामध्ये पुरेशा प्रमाणात मिळालंच पाहिजे. आमच्याकडे आता जवळजवळ 1.5 महिनाभर पाण्याचा फोर्स एवढा कमी आहे की टाकी आमची 1000 लिटरची आहे, ती फक्त पाव भरती आहे. 1-1.5 महिना येत चाललेला आहे. पूर्वी महिनाभरापूर्वी संध्याकाळी पाणी यायचं 1 तास आणि सकाळी यायचं. आता एक 15-20 दिवस झाले सकाळी पाणीच येत नाही आमच्याकडे, अजिबात चढत नाही.
खाली फक्त नळ असेल अगदी 1-2 फुटावर, तर त्याला फक्त पाणी येतं, ते सुद्धा खूप बारीक. कळशी लावली तर अर्ध्या तासात फक्त 4 कळशा भरतात. त्याच्यामुळे टँकर आम्हाला काही नको, आम्हाला आमचा नेहमीचा पाणी पुरवठा फोर्सने होऊ दे आणि 2 वेळेला यायचं ते 2 वेळेला येऊ दे, ही आमची मागणी आहे. फक्त एवढीच मागणी आहे. नगर परिषदेकडे याबाबत लक्ष वेधण्यासाठी केलेल्या नागरिकांचं म्हणणं तर सोडा, पण साधी भेट घेण्याचं औदार्य देखील मुख्याधिकाऱ्यांनी दाखवलं नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. टँकर घेऊन येणारे कर्मचारीही अरेरावी करतात असा आरोप इथल्या रहिवाशांनी केलाय. येत्या 7 तारीखला आपले सर्व नगरवासी भेटण्यासाठी आणि निवेदन देण्यात गेले होते. त्यावेळी त्यांनी नवीन रुजू झालेल्या महिला चीफ ऑफिसर यांनी 7 दिवसाचा पिरियड, म्हणजे शुक्रवारी आपण आपण नवीन असल्यामुळे विचारविनिमय करून तुमच्याशी सल्लामसलत करण्यासाठी शुक्रवारचा दिवस दिला. आपले नगरवासी ह्या कॉलनीमध्ये गेल्यानंतर शुक्रवारी त्यांनी तो वेळ घालवून ओरसला आपल्या मिटिंगसाठी ते गेल्या. त्याचा कुठचाही त्याने संदेश दिला नाही का आज मी हजर नाही आहे. हे सर्व जाऊन तिथून परतून आले. मी ज्यावेळी सर्वोदयचा प्रश्न काढला त्यावेळी मला सर्वोदयचा प्रश्न तुम्ही विचारू नका, आम्ही सर्वोदय नगरचं बघतो, पण त्या इथे आलेल्या नाही. त्यांनी इथे यायला पाहिजे. इथलं पाण्याची पाईपलाईन त्यांना काय माहिती नाही. नगरपालिकेनं इथं येऊन शहानिशा केली आहे का? पाणी पुरवठा का होत नाही याबाबतची काही माहिती घेतली आहे का? नगरपालिकेचे पाणी पुरवठादार इथून 50 मीटरवर राहतात, त्यांना त्याची सर्व माहिती आहे. आणि पण यावर तोडगा काय काढण्याचं काय ठरलंय का, किंवा काही त्यांनी चौकशी केली का इथे? तोडगा जर पाण्याचा काढला असता तर ही बाईट झाली नसती. वास्तविक त्यांची ड्युटी होती, पण हे पालिकेचे निष्क्रिय कर्मचारी आणि येणारे प्रत्येक शिवपाल 1-1 वर्षाने बदलत आहे. फक्त बांधकामावर लक्ष देणारे हे अधिकारी पाण्यावर लक्ष देत नाही. आज वयोवृद्ध झालेले हे आमचे रिटायर झालेले शिक्षक आहेत, त्यांना आज पाणी भरावं लागतं टँकरमध्ये, आणि टँकरमध्ये आलेले लोक आणि ड्रायव्हर अरेरावी करतात. काय पाणी टँकर हलवणं इथूनच द्या, हे थांबवायला पाहिजे. पाणी तुम्ही कुठून आणतात टँकरने हे पण बघायला पाहिजे. जर ते कुठच्या तरी गडूप म्हणजे खराब विहिरीतून पाणी असं आणतील तर ते पाणी बंद व्हायला पाहिजे, चांगलं पाणी मिळायला पाहिजे. आमचा अधिकार आहे तिथे आणि त्यांची ड्युटी आहे. ते आमचे सेवक आहे. चीफ ऑफिसर हे शहराचे सेवक आहे, ते ऑफिसर नाही आहे. त्यांनी ड्युटी करायला पाहिजे. हा संदेश तिथे द्यायला पाहिजे. जेव्हा सर्वोदय नगर उदयास आलं त्यावेळी इथल्याच रहिवाशांनी स्वखर्चानं पाईपलाईन टाकली होती. तेव्हा 12 घरं होती. आता हीच संख्या जवळपास 300च्या वर पोचली आहे. त्यामुळे इथल्या साऱ्यांनाच उन्हाळ्याच्या दिवसात कमी दाबानं पाणी मिळतं. इथं मी 94 साली राहायला आलो आहे. त्यावेळी मी 12 कुटुंबांसाठी ही लाईन मेन रोडपासून येतात आम्ही स्वखर्चाने घातलेली आहे. पण त्याच्यानंतर कोणाला देता येणार नाही सांगितलं. ह्याच लाईनवर त्यांची लाईन नाही, आमची स्वतःची लाईन होती. पण त्या लाईनवर त्यांनी 101 लाईन त्यांनी आता कनेक्शन दिलेले आहेत. नवीन लाईनवर त्यांनी काय घातलेली नाही तिथं. जुनी पाईपलाईन असल्यानं दरवर्षीच पाणी समस्येला इथल्या रहिवाशांना सामोरं जावं लागतं. पाईपलाईन वेळीच बदलली तर ही समस्या सुटू शकली असती. मात्र नगर परिषद आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे ही समस्या अधिकच वाढत चालली आहे. गेले 40 वर्षापासून ही जुना लाईन आहे आणि जुना लाईन ही व्यवस्थित अजूनही हे करता आलं असतं, म्हणजे ते काढून नवीन लाईन घालता आलं असतं आणि हे पाणी प्रॉब्लेम कधी आला नसतं. पण भरमसाठ हे रोड आपले घर टॅक्स असून आणि ही टॅक्स देण्यासुद्धा दिल्यानंतर हे पाणीच्या आम्हाला प्रत्येकाला सुविधा ते देण्याचे त्यांनी गरजेचे होते. पण पाणी सुविधा गेल्या आता गेली 40 वर्षापासून जो प्रॉब्लेम्स आहे, आता एकदम ही एक लाईनीमध्ये हजारो लाईन म्हणतात ना मेन लाईनमध्ये, असं दिल्यानंतर हे प्रत्येक घरात पाणी पुरवठा होत नाही. ही गोष्टी त्यांच्या लक्षात येऊन ते करायला पाहिजे तर ते केले नाही. त्यामुळे ही सगळी गोष्टी घडत चालला आणि आपलं एकच आहे भरमसाठ जो हे घरपट्टी घेऊन तुम्ही पाणीचे जो मेन विषय आहे ते व्यवस्थित देत नसेल तर कसं होणार? म्हणजे दरवर्षीचाच हा प्रॉब्लेम येतो, म्हणजे एप्रिलपासूनच तो पाणी टंचाईला सामोरं जातो. दरवर्षीचे प्रॉब्लेम आहे आणि हे प्रॉब्लेम जास्त होल्याशिवाय कमी होत नाही. म्हणजे थोडक्यात तुमचा रोग जो आहे तो नगरपालिकेकडे आहे. नगरपालिकेने यात लक्ष देऊन लोकप्रतिनिधी पण ह्याचे जबाबदार आहे. आपल्याकडे जो नगरसेवक आहेत ते पण करता आलं असतं. प्रति वॉर्डमध्ये येऊन सुद्धा ना ते त्यांची पाठपुरवठा करून ते पाण्याची व्यवस्था करू शकत होते, काय केलं नाही. हे पण विषय आहे ना.
त्यामुळे ही वाढत चालली. 40 वर्षामध्ये आहे म्हटलं तर हे लक्षात घ्या की ही विषय वाढत चालला की आत्ता सध्या खूपच प्रॉब्लेम झाला पाण्याचे. पिण्याला पाणी मिळत नाही म्हणजे खूपच प्रॉब्लेम झाले ना. आम्ही आपल्या प्रत्येकट्याचे आपले स्वतःचे आपल्याकडे पाणी येतो आम्ही असं म्हणत नाही. आलं तर सगळे व्यवस्थित यायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी. हे आमची मागणी आहे की व्यवस्थित तुम्ही लवकरच्या लवकर करा. आता 40 कोटीचे काहीतरी मंजूर झालेली आहे प्रोजेक्ट. ही नळ कनेक्शन साठी ते सगळे नळ कनेक्शन सुरू केलेलं आहे प्रत्येक भागामध्ये म्हणजे कनेक्शन देण्यासाठी. ओव्हरहेड टँक अजूनही काम चालू आहे कन्स्ट्रक्शनची. ती पुढचे वर्ष होईल नाही होईल ते विषय नाही. पण ही आता मागच्या जो वर्षामध्ये जो प्रॉब्लेम्स होता हे सॉल्व्ह करण्यासाठी पाईपलाईन बदलण्याचे गरजेचे होते. हे बदलले नाहीत. हे लवकरच्या लवकर बदलून लोकांना चांगल्या पद्धतीने सेवा द्या, पाणी द्या, हे आपली मागणी आहे. सर्वोदय नगरमध्ये आम्ही आलो. इथल्या रहिवाशांशी आम्ही संवाद साधला. त्यावरून एवढंच कळतंय की पाण्याविना यांचे प्रचंड हाल होत आहेत. अगदी पिण्याचं पाणीसुद्धा मिळत नाही आहे. टँकर येतोय पण टँकरचं पाणी पिण्यायोग्य नाही आहे हे स्वतः नगरपालिका सांगते. नगरपालिकेशी त्यांनी संवाद साधला, त्यांनी विचारणा केली, मात्र योग्य उत्तर त्यांना मिळालेलं नाही आहे. त्यामुळे सध्या तरी यावर काय तोडगा आहे असाच प्रश्न इथले रहिवासी विचारत आहेत. मात्र यासाठी सर्वोदय नगरमध्ये जी पाईपलाईन सुरुवातीला घातलेली होती, ज्यावेळी याची स्थापना झालेली होती, ती केवळ 12 घरांसाठी होती आणि आता इथली लोकसंख्या जी आहे किंवा घरांची संख्या आहे ती 300च्या वर किंवा जवळपास अशीच आहे. मग यासाठी पाईपलाईन बदलणं हा एक पर्याय आहे. जर पाईपलाईन तुम्ही बदलत नसाल तर पाण्यासाठी आम्ही काय करायचं असा सुद्धा सवाल हे रहिवासी विचारत आहे. त्यामुळे लवकरात लवकर नगरपालिकेनं इथं यावं, चौकशी करावी, पाहणी करावी आणि तोडगा काढावा, कारण प्रश्न पाण्याचा आहे. साहिल दैबावकरसह जुईली पांगम, कोकण साबलाई. मालवणात भूमिगत वीज वाहिन्या टाकण्याचं काम बोगस असल्याचा आरोप करत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलाय. नाही असं काय तुमचा कधी उचलणे असं आहे का? तुम्हीच म्हणला त्या दिवशी. हो, मी खोटं कधी आयुष्यात बोलत नाही, समजून घ्या. तुम्ही फोन तुम्हाला आल्यापासून आम्ही सहकार्य लोक करतायत. तुम्हाला टीम चांगली मिळाली, चांगली मिळाली. नाही जरा 2 मिनिटं थांबणार. तुम्ही आतापर्यंत नुकसान केलं, ह्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला उत्तर द्या. तुम्ही टेंडर घेतलाय ना, मग सध्या ह्यांची जे कामाची तारीख किती होती, वर्क ऑर्डर झाली असेल, त्याच्यानंतर तुम्ही जोडताय. मग आतापर्यंत हे पर्यटन विषय आहे आमचा. देवबाग, तारकर्ली, वायरी, कुमारमाठ पर्यंत पर्यटन जोरात चालते. मग तुम्ही आता जोडणार, उद्या जोडणार, हे काय तुमच्या आम्ही काय डोकर आहे? तुमच्या डिपार्टमेंटने डायरेक्ट काम केलं म्हणजे तुमच्यावर कोण नाही असं समजता तुम्ही? तुम्ही जबाबदारी, तुम्हाला हसत काय बोलताय तुम्ही? अहो, त्यांनी कर्ज काढलेला आहे. हे सगळे स्टॉल कर्जाचे आहेत, रिसॉर्ट कर्जाचे आहेत. जाणीव काय तुम्हाला पाहिजे ना? आता त्यांना विचारताय, मित्र साहेब तुम्ही यांची बाजू घ्यायची नाही, तुम्हाला तालुक्यातला सहकार्य पाहिजे तर बाजू घ्यायची नाही. हे अंडरग्राऊंड केबलने वाटोळा केलाय. वायरीचा काय केला तुम्ही? रस्त्याचं किनाऱ्यात घ्यायला पाहिजे, ठीक आहे, तो करून कोण देणार? एक एक प्रश्न तुम्ही नुकसान करत जाताय. तुम्ही टेंडर घेणार, तुमचे पैसे काढून घेणार आणि तुम्ही जाणार. तुम्ही इथून गेल्यानंतर तुमचा आम्हाला फायदा आहे काय? फायदा आहे का मला सांगा? हा जो काही विषय चाललाय ना, पुऱ्या 4-5 गावामध्ये वाटोळा झालाय. तुम्ही काम करण्याची पद्धत कोणी लावलात मला काय नाही, कोण कॉन्ट्रॅक्टर कोण लावलात मला काय प्रश्न नाही, परंतु त्या लोकांचं लिमिट असते. एखादं काम दिल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर, एखादं आता त्या दिवशी आम्ही स्पेशल केस म्हणून माळीने 9 ट्रान्सफॉर्मर बसवले 3 दिवसात. 40 माणसं आहेत त्या कॉन्ट्रॅक्टर अवताडेकडे. मी तिथे बसलो, जाऊन त्याला घेतले म्हणून ये. अहो, त्यांच्या हातावर पोट आहे आणि 4-7 महिने चालणार. तुम्ही असंच काय बोलताय? आणि 5 महिने नाही, 1 मिनिट 2 मिनिट, 5 महिने त्यांचं नुकसान भरून जाणार तुम्ही. ते 7 महिन्याचे परत 5 महिने गेले, राहिले किती? 3-4. हो, कर्जाचे तुम्ही सगळ्यांचे जाऊन चेक करा, तुम्हाला वाटेल तर. यांना पण माहिती आहे तो विषय. आता ट्रान्सफॉर्मर नियम काय आहे? महावितरणचा नियम काय आहे? काय नियम आहे? ज्या ठिकाणी लाईट बंद, डिम लाईट असले 100% आपण बिल भरतोय, मग नैतिक जबाबदारी माझी असेल, काय तुमची बरोबर आहे जबाबदारी? यांना विचारा, यांची जबाबदारी आहे. तरी पण लोक स्वतःच्या जाऊन ते करतायत, ट्रान्सफॉर्मर आणतायत, मंजुरी आणतायत, साहेब लोकांना भेटतायत, आमदारांना भेटतायत, खासदारांना भेटतायत, सिंधुरत्न मधून घेतायत.
हे स्वतः जात आहेत. जबाबदारी महावितरणची आहे. माझ्या नियमात मला माहिती आहे नियम इथला, म्हणून हे नुकसान होते. आता ओव्हर झालेलं आहे. आम्ही जाणार नाही. तुमचे सगळे कामं सगळ्या गावांची कामं चालू करायला पाहिजे. तुम्ही टेंडर घेतला, आम्हाला कारण कोणाला सांगायचं नाही आणि चर्चा नको. तुम्ही करणार नाही करणार मेहरबानी करत नाही. तुम्ही बिल काढून जाणार, त्यांचं कर्जाचा हप्ता तुम्ही भरणार काम केले नाही. ऐका तरी, ह्या लोकांमध्ये 90% हे बँकेतलं कर्ज काढलेले मला फोन आलेले किंवा बिचारे पैसे भरत नाही, ते घराकडे जाऊन बसतात, ते करतात. 7-12 चढवणार आता तो बँकवाला. होय, आजा पंजाची जमीन कर्ज घेतलंय आणि 7-12 तुमच्यामुळे चढले जात आहे. आणि ज्या टायमिंगला एसी नसली तो लोक जो पर्यटक येतो, मी माझं बंद करून गेले काल तर त्यांची वाटोळा झाला. काल तर विचार. आणि दुसरी गोष्ट काय, जो पर्यटक येतो, एक मिनिट, पर्यटक येतो ते बुकिंग 4 दिवसाचा करतो, पहिल्या दिवशी राहतो, याची एसी करत नाही, तो पैसे दिल्याशिवाय जातो. विचार आहे ना सगळ्यांना, बरोबर आहे. 2 वर्ष असं झालं, 2 वर्ष असं झालं. नाही का तरी तुम्ही ऐकून घ्या, काही खुलासा देऊ नको. तुमच्याकडून खुलासाच नको आहे आम्हाला. काम चालू करतो, साहेबांना बोला. तुमच्याशी आम्हाला बोलायचंच नाही, जाणार नाही, तुम्हाला राहायला येणार नाही. तुम्ही गेला दरकत नाही, यांना आम्ही राहायला येणार नाही. आणि आता इथे सर्वसामीला कार्यकारी अभियंता माळी साहेबांनी होत नसेल तर आम्ही उठेपर्यंत माळी इथे बसतील एक्झिक्युटिव्ह, म्हणजे कुठलाही प्रश्न थांबणार नाही. नसेल वनमोऱ्याकडे चार्ज आहे, अशोक साळुंके बदली होऊन गेले, तो येऊन इथे बसेल. तुम्ही कारण सांगूच नको मला. 17 वर्ष मी काम करतोय महावितरणचं. कामगारांचा पगार पण होत नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशभर मोठ्या उत्साहात साजरी झाली. या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वैभववाडी तालुक्यातही या जयंतीनिमित्त भव्य अशी भीमसैनिकांनी रॅली काढली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासहित महापुरुषांच्या नावांचा जयघोष करीत संपूर्ण शहरात ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीची ड्रोनद्वारे तेजस पाटेकर यांनी शूटिंग केली आहे. पाहुयात ही दृश्य.
प्रत्येक व्यक्ती आपला वाढदिवस साजरा करून इतरांकडून शुभेच्छा स्वीकारतो. अनेक नेत्यांचे जल्लोषात वाढदिवस साजरे होतात, पण एखाद्या झाडाला अनेक वर्ष झाली तर त्याचा वाढदिवस साजरा करताना कधी पाहिलं नाही. मात्र याला संगमेश्वर तालुक्यातील कुंभारखणी गडगेवाडी अपवाद ठरली आहे. त्यांनी चक्क जुन्या पुरातन आम्रवृक्षाचा वाढदिवस ग्रामस्थांनी साजरा केलाय. कुंभारखणी येथील गडगेवाडी ग्रामस्थांनी हनुमान जयंतीचं औचित्य साधून वाडीतील तरुणांनी एकत्र येऊन ही कल्पना साकारली. हल्ली जंगलतोड वाढली आहे, त्याचे दुष्परिणाम सुद्धा पाहायला मिळत आहेत. मात्र अशी काही माणसं आहेत ती निसर्गावर प्रेम करतात, झाडांचं महत्त्व जाणतात. आजही गावागावात असे अनेक वृक्ष आहेत जे पुरातन आहेत, 2 पिढ्या त्यांचं अस्तित्व टिकून आहे. त्यापैकीच संगमेश्वर तालुक्यातील कुंभारखणी गडगेवाडी येथील एक आम्रवृक्ष त्याच्या पुरातन अस्तित्वाची साक्ष देतोय. या झाडाचा वाढदिवस ग्रामस्थांनी साजरा केला. यावेळी झाडाचं महत्त्व काय हे गावातील ज्येष्ठ नागरिकांनी तरुणांना समजावून सांगितलं. जेव्हा तरुणाई सुद्धा झाडाचं महत्त्व काय हे लक्षात घेऊ लागली आहे. आजकाल वृक्षतोड सर्रास केली जाते. या वृक्षतोडीमुळे जंगल नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. जंगलातील प्राणी मानवी वस्तीत शिरकाव करताना आपण पाहतोय. हे कुठंतरी थांबायला हवं. या उद्देशानं वाडीतील तरुणांनी एकत्र येऊन पूर्ण वाडीतील मंडळींना एकत्र आणून आगळा वेगळा कार्यक्रम साजरा केला. त्यांच्या निसर्ग प्रेमाचं सर्वांनीच कौतुक केलं. वाढदिवस साजरा करताना ज्येष्ठ नागरिकांनी या झाडाची पूजा केली, हार अर्पण केला, झाडाविषयी माहिती दिली. उत्कृष्ट अशी सजावट करून ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते केक कापण्यात आला. संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अनोखी मानवंदना देण्यात आली. मराठी अक्षरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पोर्ट्रेट साकारण्यात आलं. कला दिग्दर्शक सुमित पाटील यांच्या संकल्पनेतून ही कलाकृती साकारण्यात आली. त्याला अभ्यंग पाटील, सुरेश तरडे, सुमित पासवान, ओम साळुंखे, प्रसाद तिवारी या सहकाऱ्यांची देखील साथ मिळाली. मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा याचं महत्त्व रुजवणं हा या संकल्पनेमागचा उद्देश होता. कोकीसरे बेळकरवाडी येथील ग्रामस्थांचं पायवाटेसाठी सुरू असलेल्या उपोषणाबाबत सायंकाळी उशिरापर्यंत कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळे उशिरापर्यंत हे उपोषण सुरूच होतं. वैभववाडी तालुक्यातील कोकीसरे बेळकरवाडी येथील ग्रामस्थांना त्यांच्या वाडीत जाणारी पायवाट खुली करून हवी आहे. याकरिता ग्रामस्थ सकाळपासून तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. उपोषणकर्त्यांचे तहसीलदार सूर्यकांत पाटील आणि गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले यांनी भेट घेतली. हा विषय न्यायप्रविष्ट असल्यानं याबाबत उपोषण करणं उचित नाही. ग्रामस्थांनी हे उपोषण मागे घ्यावं अशी विनंती पाटील यांनी केली. मात्र ग्रामस्थ आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यामुळे सायंकाळी उशिरापर्यंत हे उपोषण सुरूच होतं. दरम्यान यातील एका उपोषणकर्त्याची तब्येत बिघडली आहे. त्याच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. सायंकाळी उशिरापर्यंत याबाबत कोणताही तोडगा निघाला नव्हता. त्यामुळे प्रशासनाचीही मोठी कोंडी झाली होती. मी एक वाक्य वाचून दाखवू. सरळ आहे राव. तुम्ही तर स्वतःच मान्य करता की तुम्ही पार्टी आहे, विषय रस्त्याचा आहे, मग द्या ना म्हणणं. नको तुम्ही बोला. तुम्ही उपोषणात बसलाय. नाव आहे तुमचं? काय नाव? सतीश लोगे. पण त्यात नाव नसतं. मी यांच्याशी पहिला बोलतो, नंतर मग आपल्याशी बोलतो. मी
पाच मिनिटं ऐकावी. नाही, मी ऐकण्यासाठीच मी आलोय. माझं लग्न व्हायच्या अगोदर तो रस्ता म्हणजे माझ्या पंजा सासऱ्यापासून होता. हां, मला आता वरती किती झाले 90. होय. माझ्या लग्नाला वरती किती झाली 60. हां, मग आता तो आता हा शिरावळी आहे ना, त्याचा पण चुलता होता. तो दोन्ही बाजू शेती करी नाचणी आणि वरी, पण आम्हाला रस्ता ठेवायचा. होय. मग आता काय असं आम्हाला न्याय का मिळत? होय, पण आता न्याय मिळत नाही असं नाही. मिळत नाही. तुमचं पूर्ण नाव कसं? सुंदराबाई भिकाजी कळे. बापू भिकाजी कोण तुमचा? माझा मुलगा. तुमचा मुलगा कोर्टात गेलाय माहिती. जवळ तरी शूटिंग कर, एवढ्या लांब काय दिसेल तुला? शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गवस कुटुंबियांची मंत्री नितेश राणेंनी घेतली भेट. वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना अशोक सावंतांनी घेतलं फैलावर. आणि कोकीसरे ग्रामस्थांचं उपोषण सुरूच. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.